आणि आता राज्यासाठी खुश खबर, अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपली आहे. गोव्याच्या सीमेवर रेंगाळलेला मान्सून सिंधुदुर्गात दाखल झालाय. जिल्ह्यात काल संध्याकाळपासूनच पावसाच्या सरी बरसत आहेत. आज मान्सून दाखल झाल्याचं हवामान खात्यानं जाहीर केलंय. पोषक वातावरण असल्यामुळे लवकरच मुंबईसह राज्यात मान्सूनच्या सरी बरसतील अशी अपेक्षा आहे. मान्सून कोकणात दाखल झालेला आहे. विशेषतः सिंधुदुर्गमध्ये मान्सून सरी बरसलेले आहेत. गोव्याची सीमा ओलांडून मान्सून सिंधुदुर्गमध्ये दाखल झालाय. रत्नागिरी जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावली. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर, दापोली, राजापूर, रत्नागिरी आणि लांजा तालुक्यात पावसाच्या सरी कोसळल्या. पावसाच्या आगमनानं सारेच सुखावले. छत्रपतींचा विचार म्हणजे